काही हवंय ते Zee5 ऍप वर पहा. Zee5 ऍप डाउनलोड करा आणि फ्री मध्ये पहा केव्हाही कुठेही. मामा म्हणाले मुलगी बघायला जाऊ म्हणून आम्ही गेलो होतो तिकडे. मुली पाहिल्या आम्ही, पाहिल्या आणि काही आवडलं नाही म्हणून निघालो होतो. आणि निघाल्यानंतर म्हणजी एक ही गाडीत बसली होती. ऍक्च्युअली मी तिथे पार्किंग होतं, कार पार्क केल्या होत्या. तर मी आणि माझी बहिणी वगैरे आम्ही कार मध्ये बसलो होतो आणि मी ड्रायव्हिंग सीट वर बसून जस्ट ऍक्टिंग करत होते. हिमेश रेशमियाच्या गाण्यावर आपलं स्टेअरिंग हलवत होते. कुठलं गाणं होतं? झलक दिखला जा म्हणून. नागपुरातलं एकही एक्झिबिशन सोडत नाही, सोडत नाही. हो ना, म्हणजे एक्झिबिशन वाले सुद्धा तुम्ही आहात का बघतात आणि बरोबर आहे ना सर, ते लावतातच त्याच्यासाठी. तुमचं काय म्हणणं आहे? शॉपिंग कमी करा, कमी करावं. हा, मी खूप आनंदी राहील. हो ना, ते नाही होणार यांच्यासाठी, ते नाही करणार कमी. मग ते दुःखीच आवडतात का? पूछू तुझे एक बार हो, तू ही ये मुझको बता दे. चाहू मैं आना. नाही, ऍक्च्युली मला आवडलाच होता तो, पण थोडा भाव खाल्ला म्हटलं थांबा जरा. आणि मी माझ्या मैत्रिणीला विचारलं, देविका माझी मैत्रीण आहे, तिला विचारलं हो म्हणू की नाही. त्याच्यात अभ्यास आहे का? तुमच्या दोघांमध्ये जास्त डेअरिंगबाज कोण आहे? डेअरिंगबाज हीच आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणी पटकन अग्रेसिव्हली भांडायचं असेल किंवा वाद, पहिला नंबर आहे. पहिला नंबर, पहिला नंबर, पहिला नंबर. वहिनी काय आहे? पण तुम्ही दोघे रिक्षाने चाललाय आणि कधीतरी त्या रिक्षावाल्यावर वाजले असं झालंय कधी? हा, किती वेळा झाले. हीच पैसे पण देत नाही. मग पूछू तुझे एक बार हो, तू ही ये मुझको बता दे. चाहू मैं आना. नाही, ऍक्च्युली मला आवडलाच होता तो, पण थोडा भाव खाल्ला म्हटलं थांबा जरा. आणि मी माझ्या मैत्रिणीला विचारलं, देविका माझी मैत्रीण आहे, तिला विचारलं हो म्हणू की नाही. त्याच्यात अभ्यास आहे का? महिन्यातून फोन यायला लागला, मग नंतर 15 दिवसातून यायला लागला. मी म्हटलं समथिंग इज देअर, काहीतरी आहे. आणि तुम्ही सुद्धा वाट बघायची? नाही नाही नाही, मी आईला बऱ याच वेळा सांगायचे. अरे महिनाभर झाला फोन नाही आला, हे मोजलंय त्यांनी. हा, महिन्यात न फोन आला, आता 15 दिवसात ना आला. कशाला लक्ष द्यायचे किती दिवसात ना आला? कुठली शाळा तुमची? वडील सरकारी ऑफिसर होते, त्यामुळे 2-3 गावांमध्ये शाळा झाल्या वेगवेगळ्या. कुठली गावं? परभणी, त्याच्यानंतर नांदेड, या दोन ठिकाणी. तुमचं बालपण? माझं बालपण पूर्ण नांदेडमध्ये गेलं सर. नांदेड? नांदेड. आता आपण काय करता? ट्युशन्स 1st to 10th. तुमची ओळख कशी झाली? ऍक्च्युली एक कॉमन फ्रेंड आहे ती, क्रांती. क्रांती, क्रांती. हा, तिने क्रांती घडवली. हो, काय झालं? ती, तिला म्हणजे हे मांडलेले भाऊ आहेत तिचे, आणि मी तिची फ्रेंड होते. आम्ही कॉलेजमध्ये एकत्र होतो. कुठलं? डिप्लोमा मेकॅनिकल करत होते मी त्यावेळेस नांदेडला, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकमध्ये. तर तिला असं वाटायचं की हे दोघं जण एकमेकांना मेड फॉर इच अदर, हे तिला वाटायचं. आणि मग नंतर तिने फोनवर एकदा दोनदा बोलणं झालं. बघितलं आम्ही एकमेकांना कधीच नव्हतं, फोनवरच 2-3 वेळा बोलणं झालं आमचं. कोणी केला फोन? हिनीच लावून दिला आणि बोलायला लावलं आम्हाला दोघांना. बर. मग आणि मग नंतर ती म्हणाली की आपण भेटू. म्हणजे हे आले होते नांदेडला, ऍक्च्युली मी नांदेडमध्ये आणि हे पुण्यामध्ये होते तेव्हा. हो, ते जॉबला होते आणि मी नांदेडमध्ये कॉलेजला होते. मग ते आले? हा, मग ते आल्यानंतर तिने मला सांगितलं की उद्या तुला भेटायचं आहे बरं का भाऊला म्हणून. आणि ऍक्च्युली इन्सिडन्स असं झाला सर माझ्यासोबत की ज्या दिवशी मला भेटायचं होतं राहुलला, त्याच्या आदल्या त्या सकाळी 5 वाजता तो माझ्या स्वप्नात आला. हो, न बघितता. हो, आणि मला कधी नाही, कधीच नाही. आणि धक्का स्वप्नात आले. हो, आणि धक्का असा बसला ज्यावेळेस मी ह्याला भेटायला गेले तर लिटरली माझ्या पायाखालची जमीन सरकली की हाच तो व्यक्ती ज्याने सांगितलं होतं की मी तुझ्या लाईफमध्ये कधी हात सोडणार नाही स्वप्नात येऊन. वटपौर्णिमेचा हा भाग आहे. तेव्हा तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली वगैरे राहत होता? अजिबात नाही, आपलं विचारतो. ते म्हणजे रात्रीचं खेळ चालेल सुरू झाल्यासारखं वाटायला लागलं मला. तुम्हाला आठवतोय तो दिवस? हो. ज्या दिवशी पहिल्यांदा दिसल्या? हो. काय झालं तेव्हा? मग आम्ही चहा पाणी घेतला, तिथे गप्पा थोड्याशा मारल्या आणि तिथून कुठेतरी आमच्या मनामध्ये एक पालवी फुटली आणि आमच्या प्रेमाला सुरुवात झाली. मग लग्न कधी केलं? ऍक्च्युली मी थोडीशी इम्पेशंट जास्त आहे, म्हणजे मला घाई असते सगळ्या गोष्टींची. बरोबर. तर त्यामुळे पप्पांचा होकार ऐकायच्या आधीच मी घर सोडून निघून गेली. कुठे? पुण्याला.
मग इथे आल्यावर लग्न केलं? हो लगेच. लगेच. किती वर्ष झाली लग्नाला? 20 वर्ष. 20 वर्ष. या 20 वर्षात म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार तरी येतातच. तुमच्या बाबतीत काय सांगणार? सगळं छान चालू असताना सडन 2013 मध्ये माहीत नाही ह्याला थोडासा त्रास झाला डोकं. माझं डोकं खूप दुखायला लागलं. नॉर्मली मला कुठला त्रास होत नाही किंवा डोकंदुखीसुद्धा जास्त माहिती नव्हती. मग त्यांनी सांगितलं की मेडिसिन दिल्या आणि ताबडतोब तुम्ही तुमचं पूर्ण चेकअप करून घ्या म्हणून प्रिस्क्रिप्शन दिलं. ज्यावेळेस मी माझ्या पूर्ण बॉडीचं चेकअप केलं त्यावेळेस असं कळालं की माझी जी क्रिएटिन लेवल आहे ती थोडीशी नाही बऱ्यापैकी हाय झालेली होती. क्रिएटिन लेवल म्हणजे तो किडनीचा एक आजार मला डिटेक्ट झाला. मग त्यानंतर थोडीशी धावपळ सुरू झाली. किडनीच्या आजाराचे स्पेशालिस्ट शोधले आम्ही पुण्यातल्या एका वेल नोन डॉक्टरकडे. आम्ही ट्रीटमेंटसाठी किंवा सगळ्या पुढच्या इन्व्हेस्टिगेशनसाठी गेलो आणि मग तिथनं आमचं लाईफमधला एक छोटासा बॅड पॅच, छोटा म्हणता येणार नाही, मोठा बॅड पॅच सुरू झाला. वर्ष कुठलं? 2013. जेव्हा हे तुम्हाला कळलं काय होतं? ऍडमिट केल्यानंतर 2-3 दिवसांनी ते रिपोर्ट्स आले. रिपोर्ट्स आल्यानंतर सर आमच्यासमोर आले. माझे मोठे दीर माझ्यासोबत होते आणि त्यांनी सांगितलं की तुमचे दोन्ही किडनी फेल आहे. मग ह्याने फार विचित्र प्रश्न विचारला. तो म्हणाला की माझ्याजवळ दिवस किती आहेत. मी क्षमा मागणार तो माझे आई वडील, त्यानंतर माझा भाऊ. कदाचित मी माझ्या वडिलांना खूप स्वप्न दाखवली, म्हणजे वडिलांना मान्य होतं त्याच्यामुळे वडिलांची, त्यानंतर भावाची, की कदाचित लग्नात मिळणारे मान, जसं कानपिळीचा मान असतो किंवा कुठला मान असतो, कदाचित माझ्यामुळे त्याला तो मिळाला नाही, त्याच्यामुळे भावाची क्षमा मागेल. मी दिल्लीला चालले. काय दिल्ली? हे बघा नाना, आता त्यांना परत घेतल्याशिवाय मी येणार नाही. ते काय करावं ना ते खरंच कळत नाहीये मला. हे बघ, तू खूप सावध राहा आणि त्याच्या विरोधात पुरावे गोळा कर. हे सगळं नाटक असेल आणि हे जर आपल्या मनाशी खेळत असतील ना तर हे लवकरात लवकर थांबवायला हवं. ऑरेंजेस आता ह्या वेळेला देवळात काय करतायत? त्यांनी कुठला तरी नवस बोललाय म्हणजे राधिका जाईल ऑफिसला, ते दोघं जातील देवळात. देवळात जाऊन आपण त्यांना अडवून ठेवायचं. तोपर्यंत शनू बेबी गॅरीला जाऊन भेटेल आणि गॅरीला सगळी जुनी आठवण करून देईल, त्याला भूतकाळात नेईल. म्हणजे त्यांची दोघांची पहिली भेट ते 33 करोड. ओके ओके. सर तुम्ही उचललाय का फोन? बोल ना, काही अर्जंट होतं का? आज 2 वाजता बोर्ड ऑफ डिरेक्टर्सची मीटिंग आहे, कंपनीच्या अजेंडावर डिस्कस करायचं होतं. हॅलो, हा राधिका, सुजयला बरं नाहीये का? ताप भरलाय त्याला. मॅडम, मी रघु बोलतोय. मग तुमच्या मॅडम ना फोन द्या. दिला असता फोन त्यांना, पण आता काय ना ते एका महत्वाच्या मीटिंग मध्ये. काय झाला? आज सर्व पित्री अमावास्या, घरात वाडी ठेवायची तर वच्ची हट्टाक पेटला. नाही ठेवायची वाडी, अजोजील हयाचा असा म्हणत राहता. अगे काय करायचा? माझा एक ऐकशील, तू हयसर कोणाला तरी उपवास करू सांग. ती तेक पान दे काशीच्या लावचा. नाही काशीचं पान. कविराज, सर्वांना परवानी द्या. फक्त अनाजी पंत गडउतार होणार नाही. काही झालं तरी अनाजी पंत बरोबर पाहिजेत. तर त्यांच्याशिवाय अकबराशी वाटाघाटी कोण करणार? हाता तोंडाशी आलेला घास काढून घेतल्यासारखं झालं का? नाही, तसं काहीही होणार नाही. ठरल्याप्रमाणे घास मुखात जाणार. सर्जराव, मला वाटतंय की मंदाताई सांगतायत त्याप्रमाणे जर त्यांना उचलून नेलं असेल तर हे झेंडे सरांचं काम असण्याची शक्यता आहे. विलास सर, ईशा राजनंदिनीच्या रूपानं परत आली आहे आमचा बदला घ्यायला. हे सगळं असंच्या असं बोलायचं. अरे रानात पहिल्यासारखा राम राहिला नाही. धाकट्याला पोर होते आणि ह्याला होत नाही.
म्हणजे काहीतरी मॅटर आहे बघा. अरे काय करायलायस, मारा मारा कशाला करतोय? तुला पाहिजे तसं बोलायला लागायो. हे येणाऱ्या बाळासाठी दुप्पी आणि टपूची शिवायला लागली. असली कापडा आमच्या बाळासाठी नका. तुमच्या नसेना राणांच्या पोरासाठी होईल की? त्याची तर गरजच नाही, ती येळच येणार नाही का?